नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुरळीची वडी कशी बनवायची। त्यासाठी मी घेतलं आहे 3 वाटी ताक, 1.5 वाटी बेसन पीठ, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ व अर्धा चमचा हळद। हे मिश्रण व्यवस्थित रवीच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं व 10 मिनिटांसाठी बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं। शिजलेलं मिश्रण तयार आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण छोट्याशा डिशवर पहिले मिश्रण पसरवून घ्यायचं। जर मिश्रण व्यवस्थित पसरलं तर आपलं मिश्रण तयार आहे। उबाड्या लावण्यासाठी ताटलीला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं। उलटणीच्या साहाय्याने पातळ असं पसरवून घ्यायचं। हे पसरलेलं मिश्रण 15 मिनिटांसाठी गार होऊन द्यायचं। त्यानंतर सुरीच्या साहाय्याने त्याचे काप करून हलक्या हाताने वडी वळून घ्यायची आहे व वरती मोहरी व कढीपत्त्याची फोडणी घालून कोथिंबीर घालून सर्व करायची। लहानांसहित मोठ्यांनाही आवडेल अशी ही डिश आहे। तुम्हालाही जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। थँक्यू।